सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सावंतवाडी शहरातील मोती तलाव कॉलेज रोडवर रस्ता खचून अचानक खड्डा पडला। जवळपास 5 फूट खोला खड्डा असल्याने अपघाताची शक्यता होती। याची तात्काळ दखल घेत सभापती प्रतीक बांदेकर यांनी तो खड्डा बुजवण्यासाठी प्रशासनाला सांगितले। यानंतर लगेच हा खड्डा बुजवण्यात आला। पाहूया। मोती तलाव कॉलेज रोडला रहदारीच्या ठिकाणी हा खड्डा पडला। या रस्त्याखालून मोरी गेली असून जवळपास 5 फूट हा खड्डा खोल होता। याची दखल घेत पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर यांनी तात्काळ सूत्र हलवली। बांधकाम अभियंता तुषार सरडे यांना घटनास्थळी बोलून घेत पाहणी केली। त्यानंतर तात्काळ तो खड्डा बुजवण्यासाठी काम सुरू करण्यात आलं। सामाजिक कार्यकर्ते संजय नाईक यांच्या खड्डा निदर्शनास येतात त्यांनी तात्काळ तिथे दगड ठेवला। त्यामुळे अपघात टळले आहेत।